नमस्कार, टेस्टऑफकिंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण अनारसे कसे बनवायचे ते बघूया। अनारसे बनवण्याची प्रोसिजर खूप वेळखाऊ आहे। या ठिकाणी मी एक वाटी साधा तांदूळ घेतलाय। त्याला 3 दिवस पाण्यात भिजत ठेवलं होतं। याचं पाणी मी रोज बदलत होते। पाणी नाही बदललं तर आंबट वास येतो। याचं पाणी रोज बदलून घ्यायचंय। आता हे 3 दिवस झालेत। आता हे मी पाणी काढून घेणार आहे। पूर्ण पाणी निघालेलं आहे। आता आपण हे कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवूया। सुकवून घ्यायचं आहे। 1 तास ह्याला ठेवायचं असंच। हा सुकला की मग आपण बारीक करून घ्यायचा। आता 1 तास मी हे सुकाय ठेवलं होतं, सुकलेलं आहे। आता ह्याला मी मिक्सर मधून बारीक करून घेणार आहे। हे मी मिक्सर मधून बारीक करून घेतले। आता आपण हे मैदा चाळायच्या चाळणीनं चाळून घेणार आहे। आता हे चाळून वरती जे राहिले ते मी परत एकदा बारीक करून घेणार आहे। आता हे राहिलेलं मी परत एकदा बारीक करून घेतलंय। आता ही 1 वाटी मी तांदूळ घेतलं होतं ना। आता आपल्याला साखर ही मोजून घ्यायची। आता मी ही साखर अर्धीच्या पण अर्धी घेतली। आता साखर ही मी बारीक करून घेतली। तीही आपल्याला या चाळणीनं चाळूनच घ्यायची आहे। हे सर्व आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे मिक्स झालंय। आता यामध्ये मी 1 मोठा चमचा तूप घालणार आहे। हा 1 चमचा मी तूप घातले। आता तूप यामध्ये मिक्स करायचंय। आता हे सर्व मिश्रण मी परत एकदा मिक्सर मधून बारीक करून घेणार आहे, म्हणजे ते चांगलं एकजीव होतं। आता हे मी मिक्सर मधून काढून घेतले। पूर्ण एकजीव झाले, असा गोळा बनतोय, तुम्ही बघू शकताय। तर हे जास्त तुम्हाला कोरडं वाटलं तर त्यात तुम्ही 1 चमचा दूधही घालू शकता। जास्त घालायचं नाही, 1 चमचाच घाला। आता मी हे असंच मळून ठेवते। यात दूध घालायची आवश्यकता नाही। हा गोळा माझा मळून तयार झालाय। याला आपण 10 मिनिट वाटीमध्ये घालून झाकून ठेवूया। आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं। आता याचे अनारसे करूया। हा असा छोटासा गोळा घ्यायचा। आता ह्याला एका बाजूने खसखस लावायची आणि खसखशीमध्ये परत थोडं पसरून घ्यायचं। आता हे माझं अनारसे बनवून तयार झालंय। आता मी इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल ही गरम झालेलं आहे। आता ही खसखशीची बाजू आहे ती आपल्याला वरती करायची। हे तेल वर असं टाकल्यामुळे वरची बाजू चांगली भाजली जाते। यामध्ये आत अजिबात कच्चं राहत नाही। आता ह्याला छान सोनेरी कलर आलाय। आपण हे काढून घेऊया। काढून घेऊन एका टिश्यू पेपर मध्ये तेल वितळण्यासाठी ठेवूया। अशाच पद्धतीने हे मी दुसरा अनारस करणार आहे। आता हे दुसरं हे अनारस माझं या पद्धतीने बनवून झाले। आता आपण ह्याला खसखस लावून घेऊया। आता हे दुसरे अनारस माझं बनवून तयार झाले। आता हे आपण तेलात तळून घेऊया। अनारस मस्त फुगलेलं आहे आणि ह्याला पण जाळी छान आलेले।
कलर पण छान आलाय गोल्डन. आता हे मी काढून घेते. माझे हे सर्व अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरही छान आलेला आहे आणि अशी कुरकुरीत झालेले आहेत, अशी फुगलेत. ह्याला जाळीही आलेली आहे. या पद्धतीने हे माझे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.